समर कॅम्पसाठी चेन्नईहून मुळशीतील कातरखडक इथे आलेल्या विद्यार्थ्यांसाठी समर कॅम्पचा पहिलाच दिवस हा आयुष्यातील अखेरचा दिवस ठरला. चेन्नईतील ECS मॅट्रिक्युलेशन स्कूलचे 20 विद्यार्थी मुळशी इथल्या कातरखडक इथे आले होते. जॅकलिन स्कूल ऑफ आर्ट्सच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या कॅम्पमध्ये मुलांना विविध कलांचं प्रशिक्षण देण्यात येणार होतं. पहिल्या दिवसाचा वर्ग संपवून ही मुलं फिरण्यासाठी कातरखडक गावच्या तलावाकडे गेली होती. पोहण्यासाठी म्हणून ही मुलं तलावात उतरली आणि याच वेळेला गणेश राजा संतोष के या विद्यार्थ्यांचा तलावात बुडून मृत्यू झाला. संस्थेने आणि विद्यार्थ्यांनी तिथे निष्काळजीपणा केल्यामुळं ही दुःखद घटना घडलेली आहे. मुलांना मातीचे वस्तू वगैरे बनवणे अशासाठीचं म्हणजे लोकल कला शिकवण्याच्या दृष्टीने होता आणि याच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची परमिशन स्थानिक प्रशासनाकडून घेण्यात आलेली संस्थेने घेतली. मुळशी तालुक्यातील भौगोलिक परिस्थिती आणि निसर्ग यामुळे इथे उन्हाळ्याच्या सुट्टीत मोठ्या प्रमाणात समर कॅम्प होतात. मात्र बऱ्याचदा या समर कॅम्पसाठी पोलीस आणि स्थानिक प्रशासनाची परवानगी घेतली जात नाही. चेन्नईहून आलेल्या या विद्यार्थ्यांच्या समर कॅम्पसाठीही कोणतीही परवानगी घेतली नव्हती असं उघड झालंय. त्यामुळेच एकूणच समर कॅम्प या प्रकाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केली जात आहे. परवानगी नसताना आयोजित करण्यात आलेल्या समर कॅम्पबाबत मृत विद्यार्थ्यांच्या नातेवाईकांनीही आक्षेप घेतलाय. जवळजवळ 90% वरती ज्या संस्था आहेत त्या रजिस्टर नाही आहेत किंवा त्या पोलिसांना इन्फॉर्मेशन देत नाही आहेत. एरवी काय नाही घडलं तर ते सुखरूप होऊन जातं, पण ज्या वेळेला असे घटना घडतात त्यावेळेला मात्र पोलिसांना माहिती पडते, कारण हा एरिया खूप मोठा असल्यामुळं नेमकी कुठल्या ठिकाणी काय आयोजित केलं जातं याबाबत पोलिसांना माहिती मिळून येत नाही आहे. परंतु हे दुर्दैवाने काल जी घटना घडलेली आहे हे कुठली संस्था रजिस्टर बी नाही आहे आणि या ठिकाणी तशी त्यांची बिल्डिंग बी नाही, कोणाच्या तर घरामध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. जो लाय हा सार जो लाय हा उनको खुद उनको तैरना नाही आता और तो बच्चे लोग को भी नहीं आता, तो फिर क्यों गए थे उस नदी में क्यों गए थे? और पहले तो जो इधर का डोनर है, जो इधर डोनर किया है उसको तो पता है, इससे पहले 57 यानी 57 बच्चे मर चुके हैं, तो उसके बारे में तो उन लोग को जानकारी ज़रूर होगा, तो फिर उसमें क्यों लेके गए थे? और ये भी जानते थे कि सार को भी तैरना नहीं आता है, बच्चे लोग को भी नहीं आता, तो फिर उसमें क्यों घुसे? उन्हाळ्याच्या 2 महिन्यांच्या लांबलचक सुट्टीत आपल्या पाल्याला छंद वर्ग आणि समर कॅम्पला पाठवण्याकडे बहुतांश पालकांचा कल असतो. व्यक्तिमत्व विकासाची अनेक प्रलोभनं इथे दाखवली जातात. मात्र अशा समर कॅम्प आयोजकांनी सुरक्षेबाबत काय काळजी घेतली याची खातरजमा कोणीच करताना दिसत नाही. पालकांनी आपल्या पाल्यांना समर कॅम्पला जरूर पाठवावं, मात्र योग्य ती खातरजमा केल्याशिवाय पाठवल्यास नको त्या प्रसंगांना तोंड देण्याची वेळ येऊ शकते हे ध्यानात घेणं गरजेचं आहे. अश्विनी पवार सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, पुणे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.